नमस्कार. तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण डाळ आणि तांदूळाचा वापर करून परफेक्ट असा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 2 वाटी तांदूळ घेतले आहेत. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकतात. व 1 वाटी हरभरा डाळ घेतली आहे. आता आपण हे डाळ व तांदूळ 8 ते 9 तास भिजवून घेणार आहोत. 8 तासानंतर आता आपले डाळ व तांदूळ चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत. आता आपण यातील सर्व पाणी काढून घेणार आहोत. आता आपण यातील अर्धे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेली अर्धी हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहोत. डाळ व तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. दळताना थोड्याफार पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण खूप जास्त पाण्याचा वापर करू नये. तुम्ही पाहू शकतात आता आपले डाळ व तांदूळ दळून झाले आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण डाळ व तांदूळ दळून घेणार आहोत. आता आपले संपूर्ण डाळ व तांदूळ चांगल्या प्रकारे दळले गेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असे मी डाळ व तांदूळ दळून घेतले आहेत. आता आपण या डाळ व तांदूळाच्या पिठामध्ये 1 वाटी ताक टाकून घेणार आहोत. ताक टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पिठावर झाकण ठेवून रात्रभर हे पीठ फर्मेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण पिठावरील झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात रात्रभरात आपले पीठ चांगल्या प्रकारे फर्मेट झाले आहे. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करताना हे पीठ एकाच डायरेक्शनने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे. हे पीठ फेटताना एकाच डायरेक्शनने फेटल्यामुळे तुमचा ढोकळा एकदम स्पंजी असा होतो. आता हे पीठ मी 5 मिनटं एकाच डायरेक्शनने चांगल्या प्रकारे फेटून घेतले आहे. आता आपण हे पीठ 2 मिनटं एका बाजूला ठेवून देऊ. आता आपला ढोकळा शिजवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून हे पाणी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. आता इथे ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा शिजवून घेणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घेऊ. त्यामुळे आपला ढोकळा एकदम अलगद असा निघून येतो. आता आपले या भांड्याला तेल लावून झाले आहे. आता आपण बनवून घेतलेल्या डाळ व तांदळाच्या पिठातील मी अर्धे पीठ एका बाजूला काढून घेतले आहे. त्या पिठामध्ये आपण चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून साखर, हाफ टीस्पून हळद. ढोकळा करताना नेहमी हळदीचा वापर खूप जास्त करू नये, त्यामुळे तुमचा ढोकळा लाल पडतो. आता आपण ही हळद या पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेणार आहोत. तेलाचा वापर केल्यामुळे तुमचा ढोकळा खाताना कोरडा लागत नाही. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आपले तेल पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे। आता आपण यामध्ये 1 पाउच इनोचे टाकून घेणार आहोत। येथे मी इनो फूड सॉल्टचा वापर केला आहे, त्याऐवजी तुम्ही खाण्याच्या सोड्याचा सुद्धा वापर करू शकतात। इनो टाकून झाल्यानंतर आता आपण हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी या इनोवर थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत। इनोवर पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत। इनो टाकून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करताना खूप जास्त फास्ट करावी। जोपर्यंत तुमचा इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंत तुम्ही तो ढोकळा शिजण्यासाठी ठेवल्यामुळे तुमचा ढोकळा एकदम चांगल्या प्रकारे फुलतो। आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे। आता आपण हे पीठ ज्या भांड्याला तेल लावून घेतले आहे त्यामध्ये टाकून घेऊ। पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे भांडे टॅप करून घेणार आहोत। भांडे टॅप करून घेतल्यामुळे त्यामध्ये असलेली सर्व हवा निघून जाईल व तुमचा ढोकळा चांगल्या प्रकारे फुलेल। आता आपले हे भांडे टॅप करून झाले आहे। आता आपण ज्या कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे त्यामध्ये हे भांडे ठेवून घेणार आहोत। आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळत असल्यामुळे जोपर्यंत आपला इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंत आपला ढोकळा चांगल्या प्रकारे फुलेल। आता आपण या कढईवर झाकण ठेवून हा ढोकळा 15 मिनिटं चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ। 15 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ। आता आपला ढोकळा चांगल्या प्रकारे शिजला आहे। आता आपण हा ढोकळा थंड करून घेऊ। आता आपला ढोकळा थंड होईपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ। त्यासाठी येथे मी फोडणी पात्रात तेल गरम करून घेतले आहे। तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या। आपल्या हिरव्या मिरच्या चांगल्या प्रकारे तळल्या गेल्यानंतर आता आपण यामध्ये हिंग टाकून घेऊ। त्याचबरोबर 1 टेबलस्पून पांढरे तीळ। आता आपण ही फोडणी चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ। आता आपला ढोकळा चांगल्या प्रकारे थंड झाला आहे। आता आपण हा ढोकळा कट करून घेऊ। ढोकळा कट करून झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेली फोडणी ढोकळ्यावर टाकून घेणार आहोत। खमंग अशी फोडणी ढोकळ्यावर टाकून झाल्यानंतर आता आपण या ढोकळ्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ। तुम्ही पाहू शकता एकदम स्पंजी असा आपला ढोकळा बनवून तयार आहे। डाळ तांदळाचा ढोकळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या। बाय।